जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले भावांनो तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, म्हणजे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला मिळून जाईल. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन नसेल केलं तर जॉईन करून घ्या. तिथं पण आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा मटेरियल डाउनलोड करण्यास अडचण असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करू. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट आणि शिकीपिक प्रीसेट दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे आपल्या फोल्डरमधून आपल्याला इथे फोटो घेऊन घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे. समोरच्या बीटपर्यंत गेल्यानंतर तिथपर्यंत आपल्याला फोटो वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला इथे बीटप्रमाणे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर फोटो आपल्याला कुठपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत, आपल्याला इथं 16.16 सेकंदापर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. त्याच्यापुढे कशा प्रकारचे फोटो ॲड करायचे आहेत ते मी तुम्हाला तिथं हे फोटो ॲड करून घेतो आणि तिथं गेल्यावर तुम्हाला सांगतो. तर मी हे फोटो फटाफट इथे ॲड करून घेऊन घेतो. भावांनो, आपण 16.16 सेकंद फोटो ॲड करून घेतलेले आहेत तिथपर्यंत. त्यानंतर काय करायचं आहे, इथे प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक फोटो घेऊन घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर समोरच्या बीटपासून आपल्याला त्याच्यात एक बीट सोडून द्यायची आणि त्या समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला मधल्या बीटपर्यंत यायचं आहे आणि तिथून त्याचे 2 पार्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर परत समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर परत आपल्याला तिथे एक फोटो घेऊन घ्यायचा आहे. फोटो घेऊन घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपासून ते 2 पार्ट करून घ्यायचे आहेत आणि परत त्याच्या समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर एक फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे, ते 2 पार्ट करून घ्यायचे आहेत आणि परत समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी फटाफट सर्व फोटो इथे ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला जायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक ब्लॅक साईड इमेज घ्यायचा आहे. ब्लॅक साईड इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. ब्लेंडिंग ओपेसिटीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला ब्लेंडिंग याची काहीची कमी करून घ्यायची आहे. कमी करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक टेक्स्ट पेन दिलेला आहे तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. आपल्याला अशा प्रकारे टेक्स्ट पेन असा घेऊन घ्यायचा आहे. घेऊन घेतल्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आला तिथपर्यंत आपल्याला बॉर्डर पेन आणि शिकीपिक प्रीसेट आपला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शिकीपिक द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपण वरती 3 इमेज दिलेल्या आहेत आणि त्याच्या खाली सर्वात खाली आपण एक 4था इमेज दिलेला आहे. तर सर्वात खालच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर आपला पहिला फोटो जो लावलेला आहे त्याच्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शिकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं सर्वात खालच्या वरच्या इमेजवरती पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला 7.25 सेकंदापर्यंत जायचं. 7.25 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे. आता आपल्याला इथं
15.1 सेकंदापर्यंत यायचं आहे. 15.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला चेक इफेक्ट प्रो जे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बिटमार्क प्रो जे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं आता 8.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. 8.22 सेकंदापर्यंत आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर परत त्या समोरच्या इमेजवरती पण आपल्याला हाच इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर हा इफेक्ट आपल्याला 15.1 सेकंदापर्यंत आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. 15.1 सेकंदापर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर या इमेजपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपल्याला चेक इफेक्ट प्रो जे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला आता 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवतो प्रो जे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं जायचं आहे. आता 16.16 सेकंदापर्यंत आपल्याला इथं यायचं आहे. 16.16 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आल्यानंतर आपल्याला पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरच्या इमेजवरती आपल्याला टच करून हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. एक इमेज घ्यायचा आहे आणि एक सोडून द्यायचा आहे. असं करत आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. आपल्या एका इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला याच्या समोरचा जो एक इमेज आपण सोडलेला आहे त्याला कोणता इफेक्ट देऊन द्यायचा नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपल्याला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला ते ग्रुप दिसणार आहे. तो ग्रुप आपल्याला इथं त्याच्यात प्रेस करून ठेवायचा आहे आणि आपल्याला सर्व इमेजेसच्या वर घेऊन यायचं आहे. आपल्या इमेजेसच्या वर आपल्याला घेऊन यायचं आहे. इमेजेसच्या वर घेऊन आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्या ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, सर्वात खाली तुम्हाला अनग्रुपचा ऑप्शन दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे. आपला इफेक्ट इथं अनग्रुप होऊन जाणार आहे. त्यानंतर आपला इफेक्ट अशा पद्धतीने आपल्याला इथं येऊन जाणार आहे. त्यानंतर काय करायचं, आपल्याला परत इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक व्हिडिओ आपण दिलेला आहे, तो व्हिडिओ आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या व्हिडिओवरती टच करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर ब्लेंडिंग ऑफिसमध्ये जायचं आहे, लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. आपला जिथपर्यंत ग्रुप आलेला आहे तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, त्या ग्रुपवरती टच करायचं आहे, आपल्याला एरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे आणि आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. कॉपी लेअर केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत त्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायचे आहे. पेस्ट लेअर करून दिल्यानंतर आपल्याला लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टच्या बिटपर्यंत आल्यानंतर तिथून त्याचा उरलेला जो पार्ट आहे समोरचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कट करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला बॉर्डर PNG आणि चॅनलचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. त्याकरता काय करायचं आहे, आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला एरो दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी काय असेल नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.